मध्ये आपण शिकलो आता आपण चौरसाच्या परिमितीकडे जाऊया चौरस म्हणजे काय चौ म्हणजे चार चौरस म्हणजे असा चौकोन की ज्याचा सर्व भुजा किंवा बाजू या सारख्याच मापाचे असतात आणि त्याचा देखील प्रत्येक कोन काटकोनच असतो याला नाव देऊ आपण P Q R S या PQRS मध्ये जर PQ चं माप 6 सेंटीमीटर असेल तर QR चं माप 6 सेंटीमीटर SR चं माप 6 सेंटीमीटर आणि PR चं माप 6 सेंटीमीटर मग या बाजू किती झाल्या 1 2 3 आणि 4 म्हणून या चारही बाजूंच्या मापांची बेरीज करण्यापेक्षा आपण याच्या परिमितीचं सूत्र शोधूया काय आयतात या चौरसाच्या परिमितीचं सूत्र तर 1 2 3 4 बाजू आहेत 4 गुणिले बाजू 4 ला बाजूंच्या मापाने गुणायचं म्हणजे 4 गुणिले 6 याचा अर्थ 6 × 24 म्हणजे या बाजूचा या चौरसाची परिमिती आहे 24 मग आपण याचा पडताळा घेऊ 4 गुणिले बाजू जर 24 असेल तर 4 बाजूचं मापांची बेरीज करून पाहू 6 मध्ये 6 मिळवले 6 आणि 6 12 तिसरी बाजू मिळवली 18 आणि परत चौथी बाजू मिळवली 6 6 12 6 18 आणि 6 24 याचा अर्थ आपलं बरोबर आहे म्हणून चौरसाच्या परिमितीचं सूत्र सोपं आहे 4 गुणिले बाजू